आम्ही जात आहोत सीताफळ काढायला. घराच्या पाठीमागेच सीताफळची झाडं आहेत आणि घराच्या पाठीमागे जी कुत्र्याची पिल्लं होती त्या ते चालायला लागलेले आहेत. ते कसे मागे लागत होते. त्यांच्याशी थोडा टाईम स्पेंड केल्यानंतर आम्ही अजून पुढे गेलो तर इथे भरपूर हिरवळ आहे. या भागात भरपूर सीताफळाची झाडं आहेत, पण पावसाच्या ह्याच्यामुळे हिरवळ जास्त झाल्यामुळे काही ठिकाणी अडचण झालेली आहे. तर अडचणीतल्या झाडामध्ये आम्ही जाणार नाही आहे. जे वरवरतीच झाडं आहेत सीताफळची, आम्ही तिथे सीताफळ काढायला जात आहोत. तर हे अशा पद्धतीचे सीताफळ आम्ही तोडत आहोत. ज्याचे डोळे उघडलेले आहेत ते आम्ही सीताफळ आता या झाडावरचे काढतो. हे खूप मोठं झाड आहे सीताफळीचं आणि या झाडाला भरपूर सीताफळ आहेत. मला एका साईडला तर खूप सीताफळ दिसले, हे बघा. आणि अशा पद्धतीने आम्ही सर्व सीताफळ कलेक्ट केले एकाच झाडाचे. तर एवढे आम्हाला सापडले आणि घरी आल्यानंतर आम्ही ते व्यवस्थित पिकण्यासाठी ठेवून दिले. तर अशा पद्धतीने पिकण्यासाठी आम्ही व्यवस्थित ठेवून दिलेले आहेत आणि 3 ते 4 दिवसानंतर बघितल्यानंतर पिकलेले आहेत. आकाश एन्जॉय, मस्त.